नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण एकदम परफेक्ट आणि फक्कड चहा कसा बनवायचा ते पाहूयात. रोज एकच प्रमाण घेऊन आपण चहा बनवतो, तरी देखील तो कधी पानचट बनतो तर कधी फक्कड. मग असं का होतं ते आज पाहूयात. चला तर सुरुवात करूयात. चहा बनवताना सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे ते म्हणजे पाण्याचे योग्य प्रमाण. तुम्हाला पाण्याचा अंदाज येत नसेल तर कपाच्या सहाय्याने पाणी मोजून घ्या, म्हणजे परफेक्ट अंदाज येईल. जितके कप चहा बनवायचा आहे त्याच्या निम्म पाणी घ्यायचं आणि वर अर्धा कप पाणी एक्स्ट्रा घालायचं. ते का तेही पाहूयात. आता मला 1 कप चहा बनवायचा आहे, तर मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे, म्हणजे चहासाठी अर्धा कप आणि त्यावरती अर्धा कप एक्स्ट्रा पाणी. चहासाठी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे मी अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला. आलं व्यवस्थित ठेचून घ्यायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर चहामध्ये छान उतरतो. आल्यासोबतच तुम्ही गवती चहा, लवंग हे देखील घालू शकता. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये आलं घालायचं. मगाशी सांगितल्याप्रमाणे गवती चहा आणि लवंग जर तुम्ही वापरणार असाल तर ते देखील या स्टेजला यामध्ये घालायचं. आता जे आपण एक्स्ट्राचं पाणी यामध्ये घातलेलं आहे अर्धा कप, ते पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे जे कोणते पदार्थ आपण यामध्ये घातलेले आहेत त्याचा स्वाद आपल्या चहामध्ये छान उतरेल. इथे तुम्ही पाहू शकता पाणी जे आहे ते आटलेलं आहे. यामध्ये आता आपण चहा पावडर टाकूयात. तुम्ही नेहमी जी कोणती चहा पावडर वापरत असाल त्या चहा पावडरच्या प्रकारावरती त्याचं प्रमाण अवलंबून असतं. तर इथे मी साधारण 1 चमचा होईल इतकी चहा पावडर घातलेली आहे. आता यामध्ये टाकूयात साखर. इथे मी 2 मोठे चमचे साखर घातलेली आहे. तुम्हाला जितका गोड चहा आवडतो तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही साखर वापरू शकता. साखर विरघळेपर्यंत आपल्याला चहा चांगला उकळून घ्यायचा आहे. चहामध्ये वेलची टाकताना ती सगळ्यात शेवटी टाकायची, म्हणजे त्याचा फ्लेवर चहाला चांगला लागतो आणि वेलचीचा वासही टिकून राहतो. जर तुम्ही आल्यासोबत वेलची घातली तर वेलचीचा सुगंध म्हणावा तितका चहाला लागत नाही. त्यामुळे वेलची शेवटी घालायची. दूध टाकण्याच्या थोडं आधी ही वेलची आपल्याला चहामध्ये घालायची आहे. आता यामध्ये आपण अर्धा कप दूध घालूयात. तुम्हाला जर परफेक्ट आणि फक्कड चहा हवा असेल तर निम्म पाणी आणि निम्म दूध अशा प्रमाणामध्येच आपल्याला तो करावा लागतो. तर इथे आपण सुरुवातीला 1 कप पाणी घेतलं, त्यातलं अर्धा कप पाणी आपण आटवून टाकलं आणि त्यानंतर पुन्हा अर्धा कप दूध यामध्ये घातलं, म्हणजेच टोटल 1 कप चहा आपला इथे तयार झाला. आता जेव्हा आपण टपरीवरचा चहा पितो तेव्हा दूध घातलेला चहा कितीतरी वेळ तो उकळलेला असतो, त्यामुळे त्याला एक वेगळी टेस्ट येते. तर तुम्हाला तसा चहा हवा असेल तर दूध घातल्यानंतर एक अर्धा मिनिटभर हा चहा चांगला उकळून घ्यायचा. त्यापेक्षा जास्त उकळायचा नाही, नाहीतर मग असा चहा पिल्यामुळे पित्ताचा त्रास होऊ लागतो. तर फक्त एक अर्धा मिनिटासाठी आपण याला दूध घालून चांगलं उकळून घेऊयात. आणि इथे आपला हा मस्त परफेक्ट गरमागरम असा फक्कड चहा बनवून तयार झाला. साहित्याचं प्रमाण आपण रोज तेच जरी घेतलं तरी ते कुठल्या वेळेस ॲड करायचं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हे साहित्य चहामध्ये घातल्यानंतर चहा किती वेळ उकळवावा हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. वेलची सोडून इतर कोणताही पदार्थ तुम्ही चहामध्ये घालत असाल तर तो आधी पाण्यासोबत उकळवून घ्यायचा, म्हणजे त्या पदार्थांचा छान स्वाद चहामध्ये उतरतो. आणि वेलची मात्र चांगली ठेचून दूध घालण्याच्या थोडंसं आधी चहामध्ये घालायची, म्हणजे मग हॉटेलसारखा अगदी परफेक्ट सुगंधी असा चहा बनवून तयार होतो. तर इथे सांगितल्याप्रमाणे तुम्ही एकदा चहा नक्की बनवून पहा. आणि आजची ही सोपी चहाची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.